आजीच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत भज्याची भाजी। त्याचं मी तुम्हाला साहित्य सांगते। बेसन पीठ, तीळ, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, लसूण, 2 वेलच्या, कांदा, टमाटो। थोडंसं मी तेल टाकते तव्यात। कांदा भाजून घेते लाल रंगावर। आपल्या कांद्याचा कलर बदललेला आहे। मी त्याच्यात खोबरं टाकते, वेलची टाकते, लसूण। आपण कांद्यामध्ये टमाटो टाकूया। टमाटो भाजण्यासाठी थोडंसं मीठ टाकूया। कढीपत्ता पण टाकूया। कांदा टमाटर आपला भाजून झालेला आहे। मी एका डिश मध्ये काढून घेते। तीळ मी कढईमध्ये भाजून घेते। आपले तीळ भाजून झालेले मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते। आपण डाळीचं पीठ भिजवून घेऊया। मिरची पावडर, हिंग थोडासा, हळद, मीठ। आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया। पाणी ओतून मी भिजवते। आपलं पीठ भिजवून झालेलं आहे। याला 5 मिनिटं ठेवून देते असंच। कांदा लसूण हे भाजून घेतले नाही, मी हे वाटून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये। कोथिंबीर, आलं, राहिलेला लसूण आपण हे वाटून घेऊया। ते थोडंसं बारीक झालेले मी ह्याच्यामध्ये तीळ टाकून वाटून घेते। आपले हे मिश्रण छान वाटून झाले। मी थोडं थोडं पाणी घालून वाटलेले। 5 मिनिटं झालेले बेसन पीठ भिजवून। आता आपण भजी करायला घेऊया। तेल तापलंय, आपण त्याच्यात भजी कढईमध्ये भजी सोडू। पण पलटी करून घेऊया। आपली भजी लाल रंगावर भाजून झालेली आहे। मी एका ताटामध्ये ती भजी काढून घेते। तेल आपलं तापले, त्यामध्ये मी मोहरी टाकते, जिरं टाकते, वाटलेला मसाला कढईमध्ये टाकते। आपण याला चांगलं परतून घेऊया। हा मसाला मी बाजूला करून घेते। हिंग, हळद, मिरची पावडर 2 चमचे, थोडासा कढीपत्ता। आपण हे मसाला सगळा परतून घेऊया। थोडंसं पाणी टाकून हा मसाला मी शिजवून घेते थोडासा 5 मिनिटं। आपल्या मसाल्याला कलर छान आलेला आहे। मी कढईमध्ये अजून पाणी घालते। हे मिश्रण सगळं मी कढईमधलं मिक्स करून घेते। भाजीला आपल्या उकळी आली आहे, त्याच्यामध्ये मी भजी सोडते। आपली भाजी तयार झालेली आहे। मी एका भांड्यामध्ये काढून घेते। आपली आजची रेसिपी तयार झालेली आहे। तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांगा। व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.